निसर्गाच्या लहरीपणाचा सामना गेल्या काही काळापासून शेतकऱ्यांना करावा लागतोय. वातावरणातल्या बदलांमुळे कधी काळी अवर्षणग्रस्त असलेल्या भागात अतिवृष्टी होतीये, काही ठिकाणी तर ढगफुटीच्याही घटना घडल्यात. निसर्गाच्या या लहरीपणाचा शेती आणि शेतकऱ्यांना मोठा फटका बसताना दिसतोय. हवामानाचा अंदाज न आल्यानं शेतकऱ्यांचं उभं पीक मातीमोल होत आहे. हवामान बदलाच्या या कठीण काळात शेतकऱ्यांना हवामान अंदाज आणि पीक नियोजन सल्ला महत्वाचा ठरतो. शेतकऱ्यांपर्यंत हा सल्ला जलद गतीनं पोहोचवण्याचं काम गेल्या 2.5 वर्षापासून बुलढाणाच्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत केलं जात आहे. यासाठी केंद्राकडून मोबाईल तंत्रज्ञान आणि प्रत्यक्ष फील्ड व्हिजिट उपक्रम राबवला जातोय. शेतकऱ्यांना हवामानाचा अचूक अंदाज मिळावा यासाठी भारतीय हवामान शास्त्र विभाग, भारतीय कृषी संशोधन परिषद आणि कृषी विद्यापीठांनी संयुक्त उपक्रम सुरू केलाय. या उपक्रमांतर्गत देशातल्या हवामान संवेदनशील जिल्ह्यांमध्ये जिल्हास्तरीय हवामान केंद्र सुरू करण्यात आलेत. महाराष्ट्रातल्या 11 जिल्ह्यांमध्ये हा उपक्रम सुरू करण्यात आला असून यापैकी बुलढाणा कृषी विज्ञान केंद्रात हा उपक्रम सुरू झालाय. भारतीय हवामान खाते यांच्याद्वारे प्राप्त 5 दिवसीय हवामान अंदाजानुसार जिल्हा कृषी हवामान केंद्र बुलढाणा यांच्या वतीने हवामान अंदाजावर आधारित कृषी सल्ला पत्रिका तयार केली जाते आणि तिचा विस्तार जिल्ह्यातील 30,000 शेतकऱ्यांपर्यंत केला जातो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 13 तालुके आहेत. या 13 तालुक्यातील 30,000 शेतकरी या हवामान अंदाजावर आधारित कृषी सल्ला पत्रिकेचे नियमित वाचक आहेत आणि त्याचा अवलंब ते त्यांच्या शेतीच्या सूक्ष्म व्यवस्थापनामध्ये करताना आम्हाला दिसत आहेत. तर यामध्ये आम्ही एकूण 127 व्हॉट्सअप ग्रुपद्वारे या शेतकऱ्यांशी प्रत्यक्षपणे जुळलो आहोत. या शेतकऱ्यांच्या शेतावर प्रक्षेत्र भेटी देऊन आणि शेतकरी हवामान जागरूकता अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवून आम्ही सदर हवामान आधारित कृषी सल्ला पत्रिकेचा विस्तार करण्याचं कार्य गेल्या 2.5 वर्षापासून सातत्यानं करतो आहे. यामागील हेतू हाच आहे की शेतकऱ्यांनी हवामान बदलाशी समरस होऊन त्यांच्या शेतीला शाश्वततेकडे न्यावं आणि शेतीतून अधिकाधिक उत्पन्न मिळून त्यांचं आर्थिक स्थैर्य अबाधित राहावं. बुलढाण्याच्या या केंद्राद्वारे दर मंगळवारी आणि शुक्रवारी शेतकऱ्यांना मोबाईलवर हवामान आधारित कृषी सल्ला पाठवला जातो. केंद्रातल्या तज्ज्ञ त्यांच्याशी निगडीत पीक आणि पशु व्यवस्थापनाबद्दल सल्ला देतात. जिल्ह्यातल्या 13 तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी हा सल्ला मार्गदर्शक ठरत असून याचा शेतकऱ्यांना फायदाही होऊ लागला आहे. कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा यांच्या वतीनं वेळोवेळी जो हवामान सल्ला शेतकऱ्यांना दिला जातो आणि त्यापासून जो काही शेतकरी बंधूंना आता जो काही फायदा होत आहे त्यामधील एक मी एक शेतकरी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आमच्या गावचा त्यांनी एक हवामानविषयक ग्रुप तयार करून आठवड्यातून 2 वेळेस ते हवामान पत्रिका आणि शेतीमध्ये काय कामं करायचे तर त्याबद्दलची माहिती त्यामधून वेळोवेळी आम्हाला ती मिळत असते. असाच एक माझा अनुभव पावसाळ्यामध्ये सोयाबीन सोंगणीला आले असताना ढगाळ वातावरण असताना मी साहेबांना पाऊस हा म्हणजे आता जी उघाड आहे ही किती दिवसाची राहील आणि केव्हा पाऊस सुरू होईल याबद्दल विचारले असताना मला केवीकेतून असा सल्ला मिळाला की 4 ते 5 दिवसापर्यंत अजून आता ही उघाड राहील, त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही आमच्या शेतातील सोंगणीला आलेलं सोयाबीन जास्तीचे मजूर लावून सोयाबीनची सोंगणी केली आणि मळणी करून हार्वेस्ट ट्रॅक्टरद्वारे त्याची मळणी करून सोयाबीन घरामध्ये आले आणि खरोखर दुसऱ्याच दिवशी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि लगातार 3 दिवस तो पाऊस सारखा सुरू होता. त्यामुळं मला खूप त्या दिवशी एवढा आनंद झाला की बरंच म्हणजे माझं होणारं जे नुकसान होतं तर ते कृषी विज्ञान केंद्र यांच्या हवामान सल्ल्यावर मी जो विश्वास ठेवून होतो त्यामुळं माझं ते वाचलेलं. वातावरणातल्या बदलांचा सर्वात मोठा फटका शेती क्षेत्राला बसतोय. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातात ओढण्याशी आलेला घास हिरावून घेतला जातोय. अशा परिस्थितीत कृषी विज्ञान केंद्राकडून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या हवामान आधारित पीक पशु सल्ला हा मोलाचा ठरतोय.
ब्युरो रिपोर्ट, अॅग्रोवन डिजिटल। ताज्या अपडेट्ससाठी भेट द्या अॅग्रोवन.com वर।